आतून काय स्टॉल्स आहेत, काय खायला आहे, कोणते मसाले आहेत आणि काय आहे विकायला, इकडे आपण सर्व पाहूया. ठीक आहे. आता भेटलात का? आता भेटले ते इथे मच्छी बघ इथे सुके मच्छी लावले सर्व. आणि तिथे मसाल्याचा कॉर्नर आणि ते सगळं ना. काय म्हणता? एकदा नेवा पुन्हा यावा. इकडे सुद्धा मसालेच लागले आहेत ना, नारळ मसाले. तुम्हाला घ्यायचा होता ना? लाडू आहे, मसाले बघा. मम्मी मसाले झाले, आता इथे पापड. हे आपल्याला ते हे पापड पाहिजे होते ते गाजर. इकडे तुम्ही काय घेतलेलं दाखवा. पापड घेतले. हे आम्ही ताईला गिफ्ट करायला पापड घेतलेले आहेत. कधी आला तुम्ही? कधी आलो आम्ही? माणसं भेटली. मठात आरती होती ना. भेटले पापड झाले, हे लोणचे सर्व. खरवस घेऊया का? खरवस खरवस आहे का? खरवस फ्रेश काकी. काय घेतलं इकडे? खरवस घेतला. ताईला एक आपल्याला एक. मम्मी इकडे आहे आणि आई तिकडे आहे. आता पुढे माउथ फ्रेशनर आहे सर्व. स्पेशल पान बघा. इकडे बॅग बिग पण लावलेले आहेत. बॅग, चप्पल. काजल बॅग, चप्पल. मंगळसूत्र घ्यायचे का? नाही. हे इकडे लावलेत. आम्ही तुम्हाला ते स्टॉल दाखवायचे जे रिपीट होत नाही. मोस्टली स्टॉल रिपीट होतात आहेत. म्हणजे कुठे मसाल्याचे आहेत तर कुठे लोणच्याचे आहेत. असे 2-3 स्टॉल सेम आहेत. जे वेगळे आहेत आम्ही तुम्हाला दाखवतो. आईस्क्रीम मध्ये आईस्क्रीम. चला. कुठून आला? भांडू व्हिडिओ बघतो आम्ही. बघता? आता आला तुम्ही? मगाशी झालं तर. काजलला काय करायचं आहे? हम लोग भी तो बंद हो गए. एक मिनिट. ह्याच्यामध्ये काय आमच्या घरी पण आपल्याला तू पण ये. कुठून आलात? भांडूप ना. चला मॅडम. चला आता तुमची सोन खेळते आहे. आता ती प्रत्येक शॉट बघूया कसं मारते. ठीक आहे. कुठला काय? 0-0. मार बघूया मार. बाय थँक्यू. 5 बस करो, 5 में मार रहा हूँ. चल बस आई मारा. भांडुपला आलात. कुठला काय? बाय. 2च आहे. 2 फुगे फुटले पाहिजे. 100 रुपये देणार ते लोक तुला. मारशील डोक्यावरती. कुठला? कुठले सर्व? मग 200 रुपये घ्या. तो फुटला. मम्मी कुठे? इकडे रिंग गेम्स आहेत. रिंग गेम्स हे घेते. हे काजलचा आवडीचा गेम तर दाखवूया तुम्हाला. काजलचा आवडीचा गेम बघायचा आहे. काजलचा आवडीचा गेम कुठे आहे? हे बघा. तेव्हा केवढी करते काजल?
आई आणि काजल जाणार आहे समोर. हे तुला तो रिंगचा गेम खेळायचा आहे? नाही रिंगचा नको तो ग्लासवाला मध्ये काय मिळतं का? ग्लासमध्ये काय नाही मिळत, ग्लास पाडायचे असतात. हा देतात ते, पाडला पाहिजे पण. फॅमिलीला ग्लास पाडायचा गेम खेळायचा, ग्लास पाडायचा. आता तुला एक सांगू का मी, त्या ग्लासच्या पाठी बघ ते दिसतं, ते एलिव्हेटेड आहे थोडं. ग्लास पाठी सरकला ना तर ते हलणार नाही. दाखव तुला कॅमेऱ्यामध्ये. मी आव अंदर. हां बाजूला बघूया. दिसला का? ते गेम कसं आहे माहिती का, सर्वांना खालचं पण पडलं पाहिजे. खालचं पडणारच नाही मम्मी, तो पाठी एलिव्हेटेड आहे बघितलं ते. असला ना तो, त्याला समजला हां. हे असे गेम असतात ते. माणसं बोलतात पडत का नाही, किती पण प्रेशर नाही ना तो पडणारच नाही तो गेम. काजल तुला पाहिजे का? हे बघ पाहिजे का? हा हो तुमच्या काजल हे बघ, ट्राय करूया. ये है कितने का है? तू खाऊन बघते, खाल्ला की दूर येतो दूर. एक किती आहे ते? 2 आहे. हां त्या बघूया, आवडलं की 4ही खाऊ. डायरेक्ट खायचं आहे? अरे खावा लवकर. द्या बघूया मला द्या. आता कधी सिगरेट पियाले नसेल ना कोणी? काय दूर कसला चवीला ते बिस्किटच लागते. चव बिस्किट इतकी काय देणार त्यांना, बिस्किट करताच लागते ना. ओरिया फक्त ते दूर येतं वरतून. आता आम्ही काय खाणार आहे? चिच्ची. काजल काय खाणार चिच्ची? गुरुवार नाही, शनिवार आहे. पिझ्झा, फ्रेंच फ्राईज, इकडे बघ काय काय आयटम आहे. खायचे बघा तुम्हाला काय पाहिजे का बघ. तुला बघ काय पाहिजे का बघ. 20 रुपये. मम्मीने काय घेतलं ताईसाठी? भाकरवडी, मँगो वडी. या आई कुठे गेलं? काजल चिच्ची. हा वास आला इकडे. दाबेली एक खाता का? आई दाबेली बेली खाता का? हे बघा हात पकडलेला आहे. मला सोडत नाही, मला सोडत नाही. हा घेतोय. फक्त तुम्हाला मी 1 मिनिटामध्ये सांगणार की चंद्रकोर आज जी मुलं प्रसाद एरम छत्रपती शिवाजी महाराज सर्वांनी टेस्ट करून बघा. मम्मीला रक्षण करतायत का हे आपल्या एकांकिकेतून सादर केले जाणार आहे. ती लेटेस्ट क्रिएशन प्रस्तुत. किती दिवस झाले? किती दिवस झाले खायचं होतं तुला? एक चांगलं होतं मन लावून आता आला तुम्ही. कोकम सरबत पिऊन बघूया, सर्व टेस्ट करून बघूया काय कसं आहे ना. काढा सेल्फी काढा. ठीक आहे मी पिणार आहे ना. थोडासा घेते द्या अजून एक ग्लास द्या. काय पिताय? कोकणातलं फेमस कोकम सरबत. यातील कलाकार सगळ्याच्या भूमिकेत. आता काय घेते ते? काय घेतलं? आणि आता काजल माझ्या राईट साईडला तुला काय दिसतं? खाऊ का? खाऊ काय दिसेल? दाखवत नाही मी त्यांना. हां
आता आपण मच्छीचे प्रकार किती बनवतो? खूप बनवतो ना मच्छीचे हा, प्रकार. खूप आता तुम्हाला बनवतो. दाखवतो बघा केवढे आहेत बघा. काय देऊ? काय खाऊ का? नको का? कोंबडी वगैरे वगैरे काय? नाही मार्गच चालू आहे ना. कोण थांबवत आहे? जाऊ का जाऊ का? नको, नको. हे बघ इकडे लॉलीपॉप पण आहेत, पाहिजे का? टोटल सगळं मालवणी आहे दादा. है ना? हे बघ इकडे काय काय बनवलेलं आहे बघ. सळ. मगाशी तुमच्या वाडी जाम गर्दी होती. काजल तुला ह्यातलं काय आवडतं सांग? किती भारी भारी बनवलंय ना? मच्छी कढी खेकडा मसाला. नाहीतर खावा, आंबोळी मिसळ आहे. हा? आंबोळी मिसळ आहे. नाही नाही नॉनव्हेज. नॉनव्हेज नाही करा. इकडे बघ हे बघ मच्छीचा फ्राय बघ. आरामात शिजते, आरामात शिजते. डायरेक्ट फ्राय केले मोठं. आरामात शिजते मच्छी. काय काय त्याने ह्याच्यात किती करू काय? तू त्या दिवशी बोलत होती ना वजरी पाव. कुठे आहे? हे बघ इथे. आहे काय? हा. खाऊ का? वजन खाऊ का? पाव. सर्व नॉनव्हेज आहे लाईनीतून. सर्व नॉनव्हेज आहे लाईनीतून. झालो आलो परत त्या स्पॉटला. आपलं सामान आहे आपण फिरून फिरून परत त्या स्पॉटला आलो आता. आता पॅकअप करूया पॅकअप. बस आता. आता आम्ही इकडे महोत्सवला आलो आहे आणि काकांनी इकडे आमचं हेल्प केली. थँक्यू काका. थँक्यू व्हेरी मच. नवीनच आहे. नवीन सबस्क्रायबर आहे. हाय करा हाय. आताच केलं का सबस्क्राईब? आणि आता बाय. काजल काय घेते? काजलने हाती घेतलेले. कोई भाई कार्टून है क्या? कार्टून कोई भी कार्टून. डोरेमॉन. डोरेमॉन है डोरेमॉन. हा बघा मी हे असं दाखवू. आता इथे बघा आम्ही भांडूपच्या मीटअपवरून आलेलो आहे. चला अजून एक इन्फॉर्मेशन देतो. जसं मी रोज तुम्हाला माणसाने हे पण आवडतं ना मम्मी की मी बचत कशी करायची ते सुद्धा सांगतो ना. बरोबर. आता इकडून भांडूपचं जे किलोमीटर होतं ना ते 3.5 किलोमीटर होतं आमच्या इकडून. आणि मी जे ओला बुक केली ना त्याची मला 240 रुपये का 250 रुपये दाखवली. त्या 250 रुपयामध्ये 2 रिक्षा गेले आणि 2 रिक्षा आले. बरोबर. म्हणजे एकदा ओलानी नेला असतं आपल्याला. हा येताना काय मग येताना डबल गेले असते. होय. आमची रिक्षा घेत जाताना 60 येताना 60 जाताना 60 येताना 60 6 वजा 24 240 रुपये बघा आणि जायचे 240. तर असं तुम्ही डोकं लावू शकता. लोकल असेल तर तुम्ही रिक्षा बुक करा है ना. 2 रिक्षा पण परवडतात. 3-4 रिक्षा परवडतात एका ओलाच्या प्राईसमध्ये. बरोबर. तर तुम्ही स्मार्ट वर्क करायचं कधी पण. आता आम्ही आलो आहे खाण्याच्या वस्तूमध्ये बघा आम्ही इकडे काय काय घेतलेलं आहे. हे मुलाला आवाज करतात आमच्या इकडची. हां आता खाण्यामध्ये आम्ही बघा इकडे आम्हाला आता घरी आता आम्ही 4 जण हे खरवस खाणार आहे. ठीक आहे. आणि अजून एक डब्बा आणलेला आहे तो आता आम्ही ताईच्या घरी जाणार आहोत ना लवकरच. तर तो ताईसाठी. तर हे आम्ही खरवस फ्रीजमध्ये ठेवतो. का त्याला फ्रीजमध्ये ठेवू. आणि इथे आम्ही काय काय आणलं आहे बघा. हे पण हे आईंसाठी घेतलं आणि हे ताईसाठी घेतलं. आपण ताईच्या घरी जाणार आहे ना त्यांना गिफ्ट है ना. पापड वगैरे घेतले. पापड आणि हे 100 रुपयाला 3 दिले त्यांनी. सर्व वेगवेगळे आयटम्स आहेत ते. ठीक आहे. आणि हां आणि हे आम्ही मुरंबा घेतलेला ना असंच घरी आपल्याला जेवणाबरोबर खायला. काजलला कसं गोड आवडतो ना. मुरंबा घेतला. हा आपल्याला 80 रुपये पाव काहीतरी. 80 रुपये पाव. 80 रुपये पाव. 80 रुपये. आणि हे 100चे 3. ताईला आंबापोळी पण घेतलेली आहे. आंबापोळी घेतली आहे ना इकडे. घेतले पापडामध्ये. ह्याच्यातच कुठेतरी आंबापोळी आहे बघा. हे बघा हे दिसली. हे आंबापोळी घेतलेली. चला आता आपण वरती जाऊया. चला या गिफ्ट ओपन करायला. जे कोणी काही गिफ्ट दिलेले आहे जेवढ्या आवडीने ते आम्ही तुम्हाला सर्व. आवड येते ना. उत्सुकता वाढते. उत्सुकता वाढते. आमची बाबू आलेली आहे. बाबू आलेली आहे. बाबू बघा बाबू. हे बघा आमची दिलू. दिलू किती फॅन आलेले.
सर्व मुलं दिलू आलेली होती. सर्वजण विचारत होते आमची दिलू कुठे आहे हिबा आमची दिलू काय आणते तुम्ही यार? 500च्या वर माणसं. दिलू आलेली आमची दिलू ना आली आमची हे बघा दिलू चला दिलू आमची शानी आहे. आता दिलू चेक करेल सगळं. करा चेक खडबुडी करा बघ कोण आलं हे बघ हे बघ हे इकडे बघते हे बघ काय बघते आली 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 कुठे हे बघ काय काय आलं दिलूला खेळणं आणलंय दिलूला गिफ्ट आणलंय हे बघ काय बघ काय आहे हे आली बघ काय आहे हे हे बघ. काय आहे नाचतोय. पकड दिलू पकड नाचतोय. पकड दिलू पकड घे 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 पकड शकते पकड नको अजून काय आणलेलं आम्ही दाखव हे दिलूसाठी आणलेलं आहे आणि माझ्या आणि हे कोणत्या हे डॉरेमॉन. हे वर्लीच्या दिलूला आणलेलं आहे हे वर्लीमध्ये जे आमचे आहे CEO त्यांना आणि आमच्या बाजूला बसलेल्या दिलूला काय आणलेलं आहे हे काय आणलाय दाखवा तिला दाखवा हत्तीचा पिल्लू आमच्या काजलला लय आवडतो असा सॉफ्ट टॉय अरे वा तुला आवडला तो किशी बाई घ्या बाई पार्टी चालू आहे आमची अरे वा आता बाई दोन खाऊन दाखवणार एकत्र अरे हातात घेतलं हे काय हे प्रसाद आहे का सत्यनारायणचा मम्मी घे सत्यनारायणचा प्रसाद चमचा आहे. गेलेला आहे आतमध्ये काय फायदा नाही झालेला आहे आता ओके आता हे आम्ही गाजर आणि आम्ही खातो चला गाजर दोन बरोबर राहिलेले आहेत झोपला काय लवकर हाती तुझा पकला ना तो तकला चालले बाय तिला हाय कर ती खूप मोठी फॅन आहे तुझी पुण्याला असते ती. एक व्हिडिओ प्लीज हे माझे छोटे दोन पोरं खास तुला भेटायला आले ते ही छोटी सबस्क्रायबर आहे तुझी काय सांग हाय कर हिने ना खास करून तुमचा लग्नाचा व्हिडिओ हिला खूप आवडलाय चालला हो थँक्यू काय कराय एक फोटो घे हा काढा काढा या एक फोटो चिनू इकडे एक फोटो काढणं अरे सेल्फी कुठून आलात आता मी सर्वांकडे कॅमेरा फिरवेल हाय करा फेस दिसेल फेस सर्वांचा ठीक आहे कर हाय हाय बोला हाय हाय कर ते बघा पाठी तुमच्या काढ काढ आला ना मम्मी आहे ना या. त्याच्यामध्ये ना मी एक ना स्माईल दिलाय ते ना त्यांच्या बेडरूम मध्ये लावा काढा काढा इकडे एक सेलिब्रिटी उभे आहे तिकडे एक सेलिब्रिटी बाबू हाय कर हाय कर बाळा हाय कर